मंडळी, मावशींनी आपल्यासाठी पहिला पदार्थ केला. आता आपण दुसरा पदार्थ पाहूया. याचं नाव काय? चिवळ आणि शेपूची पुरी. अच्छा, 2 भाज्यांचा वापर करून तुम्ही पुरी करणार आहात. ठीक आहे, मग लागणारं साहित्य आपण विस्ताराने पाहू आणि मग कृती करू. हो चालेल. सांगा बरं. गव्हाचं पीठ, दही, रवा, भाजी, चिवळ आणि शेपूची, बेसन पीठ, जिरे, हिंग, हळद, तिखट आणि मीठ. अरे वा, बर. आता ह्याच्यामध्ये शेपू मला दिसतीये, पण चिवळची भाजी बारीक असते. चिवळची भाजी अगदी एवढे पानं असतात. अच्छा, ते चिरल्या गेल्यामुळे तुम्हाला. बर बर. पाहताना तुम्हाला असं वाटेल की फक्त शेपूच आहे की काय? असं नाहीये. तुम्हारे खत में हमारा सलाम है, हो की नाही? शेपू आणि चिवळ दोन्ही आहे. बर, गमतीशीर बोलतो ना मी. हो, म्हणून माझं फार कौतुक आहे तुम्हाला. काय करायचं आता? पहिल्यांदा हाता बाउल घ्यायचा. घ्या. कसं वाटतं आज आमच्या स्वयंपाकघरात तुम्हाला? खूप छान वाटतं. खरं सांग. हो ना. सुनबाईपेक्षा जास्त मदत करतो मी तुम्हाला. हो. बघा सुनबाई काय म्हणतात सासूबाई. ओके, काय पहिल्यांदा? गव्हाचं पीठ किती लागणार आहे? पुढे 1 चमचा टाका. रवा. रवा भाजून घेतलाय? नाही, साधंच. तळायचंय ना आपल्याला, मग काही भाजायची गरज नाही. करेक्ट. आणि भाजी, शेपू आणि चिवळ थोडी टाका. हे जिरं. हे जिरं आपण घालूया या पदार्थामध्ये. मीठ, हिंग. पण तुम्ही आमच्याशी गप्पा कमी मारताय कडे. नाही ना, गप्पा काय आठवणी सांगा ना, जुन्या नव्या. गप्पा मारते ना. दही घाला. बर. 1 चमचा बस पुरे. बेसन पीठ. बेसन पीठ किती? 1 चमचा बस पुरे. हो. हळद आणि सगळं मिक्स करायचं होय? हो, सगळं. सोपं आहे की तसं? तिखट. हळद आणि तिखट. थोडं 1 चमचा तेल. 1 चमचा तेल. बस पुरे. पुरे? हो. पाणी घालायची गरज आहे? घालावं लागेल थोडं. मी हाताने करतो. हो, अगदीच, आम्हाला आवडेल.